कृपा हेअर टॉनिक आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण 100% आयुर्वेदिक। रत्नागिरी जिल्ह्यातील गुन्हेगारीमध्ये घट झाली असून यामध्ये QR कोडद्वारे पेट्रोलिंग आणि CCTV कॅमेऱ्यांमुळे गुन्ह्यांमध्ये घट होण्यास मोठी मदत झाली असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं आहे। रत्नागिरी जिल्ह्यामध्ये गुन्हेगारी 2023-24 या वर्षापेक्षा 2024-25 या आर्थिक वर्षात 238 गुन्हे कमी झाले आहेत। या गुन्ह्यांमध्ये घरफोडी, चोरी, दंगा आदी गुन्ह्यांचा समावेश असल्याचं जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी यांनी सांगितलं। यावर्षी QR कोडद्वारे पेट्रोलिंग या योजनेमुळे गुन्ह्यांमध्ये घट झाली आहे। खासगी व्यावसायिक आणि सरकारी आस्थापनांना CCTV कॅमेरे बसवण्याबाबत आवाहन करण्यात आलं होतं। त्यानुसार खासगी 3121 कॅमेरे बसवण्यात आले। त्यामुळे एकूण 1388 दाखल गुन्ह्यांपैकी 1121 गुन्हे उघड होण्यास मदत झाली आहे। यात 80% गुन्हे उघड झाले आहेत। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल।